नमस्कार मंडळी, चला तर आज आपण थंडीची शेपूची वडी बनवूया. त्यासाठी प्रथम गव्हाचे, ज्वारीचे, बेसन पीठ, बाजरीचे सर्व पीठ एक एक वाटी घेऊन नंतर शेपूची भाजी स्वच्छ धुवून कापून याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि थोडे थोडे पाणी टाकून थोडे घट्ट मळून घेऊ. हळद, ओवा, हवरी टाकून मुगाची डाळ, भिजवलेली मुगाची डाळ टाकून सर्व मिश्रण मळून घेतल्यानंतर त्याच्या अशा प्रकारे तेल लावून मळून त्याच्या वड्या गोल गोल वळून घेऊ. हे मिश्रण पातेल्यात गरम पाणी घेऊन वाफायला ठेवू. 20 मिनिटानंतर वाफरल्यानंतर याच्या वड्या पाडून खमंग अशा कुरकुरीत वड्या तळून घेऊ. खायला या 8-15 दिवस टिकतात आणि खमंग खुसखुशीत वेगळे शेपूची भाजीच्या वड्या तयार होतात.